किती वाजलेत? महेश ऍटलॉस गंगाराम कुठे आहे? गेला वाटतं. डोकं फिरलंय तुझं, लक्षात डोकं फिरलंय आता तुझं. येईल, लगेच येईल. लॉस करतो ना. आता येईल, लगेच येईल. डोंट वरी, 2 मिनिटाचं काम आहे. रेडी. लक्षा रात्री शिटी वाजवणं वाईट. तू गप्पाच्या आयला मध्ये मध्ये बोलत जाऊ नकोस. तू सांग ना मग. बाप्पा परत दाखव दाखव. बोलू नको, तोंडाला वास येतोय. लक्षा वेडा झालाय वेडा. गंगारामा, परत का गायब झालास तू? आपलं काय ठरलं होतं? परक्या माणसाच्या समोर यायचं नाही म्हणून. परकी माणसं असं काय झालं? अरे ही कोणी परकी माणसं नाही, माझ्या जीवाभावाचे मित्र आहे ना. हा महेश. राम राम महेशराव. आणि हा बाप्पा. नमस्कार आजोबा. आला कसला नमस्कार करतो? हा आमच्याच वयाचा आहे. केसावर जाऊन केस पिकले लवकर. लक्षा महेशराव चकमक बघताय जणू. बाटलीत माणूस कधी पाहिला नाही होय.